नमस्कार मंडळी, या भागात आपण समोसा कसा करायचा ते बघणार आहोत। त्यासाठी लागणारे साहित्य: मैदा, जिरेपूड, धने, शोप, कोथिंबीर, मिरची, 3 उकडलेले बटाटे, 1 इंच आल्याचा तुकडा, मीठ आणि ओवा। आता आपण समोसाची पारी करणार आहोत। त्यासाठी मैद्यामध्ये मीठ, ओवा चवीनुसार, आणि तेल हे सगळे एकत्र करून याची मूठ वळेपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। यात आपण पाणी घातलं नसतानाही इतपत मूठ वळते आहे असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे। आता आपण यात पाणी घालूया। थोडा थोडा अंदाज घेत पाणी घालत जायचं। आपल्याला हे पीठ घट्ट मळून घ्यायचं आहे। इतका घट्ट आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे। गोळा मळून घ्यायचा आहे आणि तो 15 मिनिटं बाजूला ठेवून द्यायचा आहे। धने, शोप, कोथिंबीर, मिरची आणि आल्याचा तुकडा आपण मिक्सरमधून वाटून घेणार आहोत। आपण मिक्सरमध्ये छान पेस्ट तयार करून घेतलेली आहे। समोसाची भाजी करून घेऊ। त्यासाठी मिक्सरमध्ये वाटलेलं वाटण तेलात परतून घ्यायचं। थोडी हळद, काळं मीठ ऑप्शनल आहे, तुम्ही साधं मीठ टाकू शकता। जिरेपूड, कसुरी मेथी पण ऑप्शनल आहे। तिखट थोडंसं, उकडलेले बटाटे स्मॅश करून, तसंच थोडं साधं मीठ। आता आपण मिक्स करून घेणार आहोत। आपण भाजी मिक्स करून घेतली आहे। आपली भाजी तयार आहे। इथे 2 पुऱ्या मी लाटून घेतल्या आहे। इतक्या जाड या लाटून घ्यायच्या आहे। याप्रमाणे आपण सगळ्या पुऱ्या लाटून घेऊ। आता ही पुरी आपण मधून कापून घेऊ। असे 2 भाग झाले याचे। आता यापासून आपले 2 समोसे तयार होतील। आपण भाजीचे गोळे बनवून घेतले आहे। आता आपण समोसा कसा करायचा ते पाहू। त्यासाठी अर्ध्या पुरीचा तुकडा घ्यायचा, सर्व भागाला पाण्याचा 1 हात लावायचा आणि पुरी हातात घेऊन ज्या भागाला पाणी लावलं तिथून फोल्ड मारून प्रेस करत शेवटपर्यंत न्यायची। असा आपला त्रिकोण तयार होईल। त्यात एक भाजीचा गोळा घ्यायचा, त्या त्रिकोणात टाकायचा आणि त्रिकोणाच्या कडेला पाणी लावून घ्यायचं। नंतर मध्ये एक ट्विस्ट करून त्रिकोण बंद करून घ्यायचा। दोन्ही बोटांच्या मध्ये चांगले प्रेस करून घ्यायचं आणि तो समोसा बसवण्यासाठी वरतून थोडं प्रेस करून असा उभा समोसा ताटात छान बसवून घ्यायचा। अशा प्रकारे सगळे समोसे तयार करून घ्यायचे। अशा प्रकारे आपण सगळे समोसे तयार करून घेतले आहे। तेल तापलं आहे आपलं। आता गॅसची फ्लेम मीडियम टू लो वर करून आपल्याला सगळे समोसे
मंद आचेवर तळून घ्यायचे आहे, जेणेकरून ते खरपूस होतील. आता आपण समोसे तळून घेऊ. आपण दोन्ही बाजूनी समोसे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घेणार आहोत. अशा प्रकारे सगळे समोसे तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत झाला आहे समोसा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.